नमस्कार मित्रांनो, आज आपण पिक्सेल मध्ये बर्थडे बॅनर बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिला आहे. दोन्ही पासवर्ड टाकल्यानंतरच फाईल ओपन होईल. या बॅनरमध्ये डीजी फॉन्ट वापरला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.